बघा तर मायक्रोसॉफ्ट एक्सेल आपलं मागच्या भागापर्यंत कंप्लीट झालं, जवळपास सगळे टॅब आपण शिकून झाले बरोबर. पण अजूनही काही प्रोसेस फोलिओ किंवा सेशन त्याच्यावर बाकी आहे, 35 नंबर आणि 36 नंबर हे 2 सेशन बाकी आहे, आणि त्याच्यानंतर मग पुढच्या सब्जेक्टचे सेशन तुमचे सुरू होतील. मग आता आपण आजच्या भागामध्ये हे सेशन सोडून घेऊ, म्हणजे डू इट युअर सेल्फ, सिम्युलेशन क्वेश्चन्स आणि त्याची समरी तुम्हाला तयार करायची, त्याची बघून करायची नाही, तर तुम्हाला टेस्ट येईल लेक्चर नंतर, दोन्हीही सेशनची येईल आणि दोन्ही सेशनची तुम्हाला समरी तयार करायची. लक्षात ठेवा, तुम्ही अटेम्प्ट चुकला तरी तुमचे मार्क रिड्यूस होणार आहे, हे लक्षात ठेवा इथून पुढे. त्याच्यामुळे चुका करू नका, योग्य ते उत्तर जे असेल ते पहिल्या अटेम्प्ट मध्ये घेईल अशा पद्धतीने उत्तर द्या. बरं, तर मग आता आपण काय शिकणार, तर सेशन 35 आणि 36 मधले आपण जे काही प्रॅक्टिकली क्वेश्चन आहे, उदाहरणार्थ हात आहे याच्यामध्ये बघा, प्रोसेस फोलिओ तुम्हाला इथं दिलेला आहे प्रत्येक याच्यामध्ये. प्रोसेस फोलिओ नाही असं नाही, म्हणजे प्रॅक्टिकल तर तुम्हाला करायचंय, कारण की प्रत्येकाचं मग ते काय बाकी सगळ्या आतापर्यंत जे काय आपण शिकलोय, उदाहरणार्थ इथं याच्यात सगळे कमांड याच्यात एकत्रित केले. आता जास्त करून पेज लेआउट, पेज फॉर्मॅटिंगचं हे प्रॅक्टिकल आहे, म्हणजे मागच्या भागामध्ये आपण पेज लेआउट टॅब जो आपण बघितला, तर त्याच्यावर हे प्रॅक्टिकल तुम्हाला पुन्हा एकदा दिलेलं आहे, आणि डेटा चेंज करून दिलेला, डेटा बदल आहे, ठीक आहे. आणि ते तुमच्या नावाने सेव्ह करायचं, नाव आणि 35 नंबरने, आणि ते तुमच्या प्रोसेस फोलिओ मध्ये काय करायचंय, अपलोड करायचं. त्यानंतर 36चा प्रोसेस फोलिओ बघा, त्याच्यात तुम्हाला मग बाकी सगळ्या कमांड फॉर्मॅटिंग म्हटलेलं आहे, म्हणजे बाकी सगळ्याच कमांड तुमच्या त्याच्यामध्ये घेतलेल्या आहे. मागे शिकलेला पण कमांड तुम्हाला इथं घ्यायच्या आहे, याच्यामध्ये मग फिल्टर सॉर्ट असेल किंवा मग फॉर्म्युला टाकणे असेल, या सगळ्या गोष्टी या प्रोसेस फोलिओ मध्ये तुम्हाला करायच्या आहे. म्हणजे मागच्या पण कमांड तुम्हाला या प्रोसेस फोलिओ मध्ये आहे, ठीक आहे. असे 2 प्रोसेस फोलिओ तुम्हाला करायचे, ते आज एक उद्या एक या पद्धतीने. आता डू इट युअर सेल्फ 35 नंबरचं डू इट युअर सेल्फ काय आहे ते आपण बघू. आता बघा, करतोय मी ओपन 35 नंबर. पहिला प्रश्न, इन डिस्प्ले शीट इन्सर्ट युअर कंपनी लोगो. मग कोणतंही एक पिक्चर, एनी पिक्चर इन सेल A2 मध्ये तुम्हाला काय करायचं, इन्सर्ट. मग मी पहिले काय करणार, A2 सिलेक्ट करणार. बघा हा A2 पहिला नंबरचा, ही सेल मी काय करणार, सिलेक्ट करणार, आणि सिलेक्ट करून मला कोणती कमांड द्यावी लागणार, इन्सर्ट मध्ये पिक्चर कमांड, आणि तिथं कोणतंही एक पिक्चर तुम्हाला इन्सर्ट करायचं, ठीक आहे. मग मी केलं सिलेक्ट, सिलेक्ट करतो A2, इन्सर्ट मध्ये गेलो, इन्सर्ट मध्ये काय घ्यायचं आपल्याला, पिक्चर. मग पिक्चर मी निवडलं. मग पिक्चर मध्ये कोणताही एक पिक्चर निवडा, तुमच्याकडे डेस्कटॉपवर असेल किंवा डॉक्युमेंट मध्ये असेल किंवा डाउनलोड मध्ये असेल. बघा इथं माझं युअर लोगो म्हणून एक डाउनलोड केलेलं पिक्चर आहे, तिथे इन्सर्ट म्हटलं, आलं, तो लोगो तिथे इन्सर्ट झाला. छोटा करा आणि प्रश्न सबमिट करा. पुढचा प्रश्न, इन गिवन वर्कशीट सिलेक्ट सेल A7 अँड एंटर टेक्स्ट मिस्टर पटेल. मिस्टर पटेल ही टेक्स्ट तुम्हाला A7 मध्ये टाईप करायची. A7 बघा या ठिकाणी A7, इथं मला मिस्टर पटेल हे टाईप करायचंय. बघा मी टाईप करतोय मिस्टर पटेल, एंटर देतो, झालं मिस्टर पटेल टाईप झालं, आणि सबमिट करू आपण. इन डिस्प्लेड वर्कशीट इन्सर्ट 3 रो ऍट द बॉटम ऑफ द टेबल युझिंग होम टॅब. टेबलच्या शेवटी 3 रो तुम्हाला इन्सर्ट करायच्या. इन्सर्ट कमांड आपण शिकलो याच्या अगोदर. बघ सगळ्यात शेवटी जायचं. बघा इथे टेबलच्या शेवटी म्हटलंय, मग इथं मी सिलेक्ट करतो. बघा हा रो सिलेक्ट करा पहिले, मग इन्सर्ट मध्ये जा. इन्सर्ट मध्ये इन्सर्ट शीट रो ऑप्शन आपण निवडायचं. पहिला झाला, परत दुसऱ्यांदी केलं. तुम्ही जर 3 रो ऍट अ टाइम सिलेक्ट केले तर 3 रो ऍट अ टाइम इन्सर्ट होतील. बघा मी 3 वेळेस इन्सर्ट म्हटलं आणि सबमिट म्हणतो. झाली, ही पण कमांड झाली पूर्ण.
पुढे इन गिवन टेम्पलेट सिलेक्ट सेल C7 अँड अप्लाय. हे बघा, ही सेल स्टाईल आपल्याला तिथे द्यायची सेल ग्रुप मधून. कोणता सेल सिलेक्ट करायची? B6. बघा, B6 सिलेक्ट केली. कुठे आहे B6? आहे. मग मी सुरुवात करतो. B6 ला मी क्लिक केलं. क्लिक करून सेल स्टाईलला आपल्याला क्लिक करावं लागेल. इथं क्लिक केलं आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे इथं हा बघा, इथं माझ्यामध्ये आहे ही सेल स्टाईल आहे. केली सिलेक्ट झाली, ती अप्लाय झाली. इथं सबमिट करा. पुढचा प्रश्न, इन गिवन टेम्पलेट सिलेक्ट द टेबल अँड अलाइन इट टू मिडल अँड सेंटर युजिंग अलाइन टॅब. अलाइन ग्रुप टॅब मधल्या अलाइन ग्रुप मधून तुम्हाला मिडल आणि सेंटर. मग सिलेक्ट टेबल, सगळा टेबल सिलेक्ट करायचा. बघा, सगळं डेटा मी सिलेक्ट करतो. इथं झाला सिलेक्ट. सिलेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी बघा, इथं मिडल अलाइनमेंट आहे आणि इकडं सेंटर अलाइनमेंट आहे. या दोन्हींवर तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केलं, मिडल आणि सेंटर. मिडल आणि सेंटर अलाइनमेंट तुम्हाला द्यायची होती. सबमिट करा. चुकलाय तो प्रश्न, पुन्हा एकदा घेतो मी. चुकला म्हणण्यापेक्षा काहीतरी थोडं सिलेक्शनचा प्रश्न असतो. फक्त टेबल सिलेक्ट करायला लावलेला आहे. मी पुन्हा सिलेक्ट करतो. सिलेक्ट करून इथं मिडल अलाइनमेंट आणि सेंटर अलाइनमेंट या दोन्ही सिलेक्ट करायच्या आणि पुन्हा सबमिट म्हणायचं. सेम केलं, बाकी काही नाही, आला पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळे या सेशन मधले प्रश्न आपले काय झाले, पूर्ण झाले. एंड एक्झाम करतो. एंड एक्झाम करून ही जी एक्झाम आहे ती आपण संपू. झालं. पुढे बघा, पुढे सिम्युलेशन क्वेश्चन आहे. सिम्युलेशन क्वेश्चन बघू. स्टार्ट वर क्लिक करतोय मी. आला प्रश्न, हेडिंग ऑफ टेबल इम्पॉर्टंट, इट गिव्स आयडिया अबाउट द डेटा. नाउ अप्लाय थिक आउटसाइड बॉर्डर टू सिलेक्टेड हेडिंग. हेडिंगला थिंक आउटसाइड बॉर्डर सेट करायची. मग पहिले तुम्हाला हेडिंग ऑलरेडी इथं सिलेक्ट करून दिलेला आहे आणि बॉर्डर कुठून सेट करतात, तर ह्या बॉर्डर कमांड मधून. इथं बघा, इथं बॉर्डर कमांड आहे ना, त्या बॉर्डरवर ॲरोवर क्लिक करतो. क्लिक करून इथं थिंक आउटसाइड बॉर्डर. आणखी एक प्रश्न याच्यामध्ये काय करायचं, सो हायलाइट द सिलेक्टेड हेडिंग बाय अप्लाइंग. So highlighted selected heading by applying standard green color to it. ग्रीन कलर देऊन हेडिंग काय करायचं, हायलाइट. पुन्हा हे जे हेडिंग आहे हे ऑलरेडी त्यांनी सिलेक्ट करून दिलेलं आहे. आपल्याला फक्त ग्रीन कलर सिलेक्ट करायचा. कुठून करायचा ग्रीन कलर? बघा, या ठिकाणी ग्रीन कलर ऑप्शन आहेत. याच्यामधून आपण काय करणार, या ॲरोवर क्लिक करणार आणि त्याच्यामधून ग्रीन कलर आपण निवडणार. दोन्ही प्रश्न आपले पूर्ण झाले, संपले. समज. त्याच्यानंतर आपण बघणार आहे डू इट युअर सेल्फ 36 नंबर. 36 नंबर मध्ये काय प्रश्न आलेले डू इट युअर सेल्फ मध्ये ते बघू. पुरा मी गाइडेड डू इट युअर सेल्फ सुरू करतो. स्टार्ट एक्झाम म्हणतो. इन डिस्प्लेड शीट इन्सर्ट कंपनी लोगो एनी पिक्चर्स इन A1 सेल. बघा, A1 सेल मध्ये कंपनीचा लोगो टाकायचा आहे तुम्हाला. मला A1 सेल सिलेक्ट करावी लागेल. त्याच्यासाठी इन्सर्ट मध्ये जावं लागेल, बरोबर. आणि इन्सर्ट मध्ये जाऊन पिक्चर कमांड आपल्याला निवडायची. बघा, इथून पिक्चर कमांड निवडायची.
त्याच्यामध्ये कोणताही एक लोगो, कंपनीचा लोगो, मग मी कुठं डेस्कटॉपवर शोधतो तो बघा, डेस्कटॉपवर आहे का एखादा लोगो, आहे बघा इथं लोगो, त्याला मी सिलेक्ट करतो. तुम्ही शोधून घ्यायचं पिक्चर तुमच्या पद्धतीने कुठं असेल कॉम्प्युटरवर तिथून आणि सबमिट करायचं. झाला सबमिट माझा प्रश्न. इन displayed sheet select cell C4 and enter the given address. त्याच्यामध्ये C4 मध्ये हा ऍड्रेस तुम्हाला टाइप करायचा आहे, A-114 104. बघा कोणत्या सेल मध्ये करायचा आहे, तर C4 मध्ये. बघा C4 कुठे आहे, C4 बघा या ठिकाणी, हा C कॉलम आणि हा 4th रो. इथं तो टाइप करायचा आहे फक्त, बाकी काही करायचं नाही. मी सिलेक्ट केला आणि मी टायपिंग करतोय आता. झाला टाइप माझा, एंटर दिला, एंटर दिला, झालं आणि सबमिट करा. मग आता झालं. त्यानंतर इन गिवन सीट सिलेक्ट C4 अँड एंटर टेक्स्ट मेडिकल केअर. C4 मध्ये मेडिकल केअर हा शब्द टाइप करायचा. मग C कॉलम बघा, इथं C कॉलम आहे, त्याच्यामध्ये 4th रो कुठे आहे, ही इथं 4th रो आहे ना. याच्यामध्ये मला हा शब्द मेडिकेअर हा शब्द काय करायचा आहे, टाइप करायचा. करतोय मी टाइप, बघा क्लिक केलं तिथं, बघा मेडिकेअर हा शब्द मी इथं टाइप करतोय. झाला माझा टाइप करून झाला, एंटर दिला आणि सबमिट करा. सबमिट पण झाला. पुढचा प्रश्न, इन डिस्प्लेड शीट इन्सर्ट युअर कंपनी लोगो एनी पिक्चर इन B2 मध्ये इन्सर्ट करायचे तुम्हाला लोगो. पिक्चर वरच कमांड आहे, म्हणजे इन्सर्ट टॅबवरच ज्या मॅक्झिमम कमांड आहे. B2, आता मी B2 सिलेक्ट करतो, इथं केला सिलेक्ट. इथं कंपनीचा लोगो इन्सर्ट करता, मग इन्सर्ट मध्ये गेलो. इन्सर्ट मध्ये काय वापरायचं आपल्याला, पिक्चर कमांड वापरायची. बघा ही पिक्चर कमांड इथे दिलेली आहे तुम्हाला, इन्सर्ट पिक्चर. आणि त्याच्यामधून कोणताही एक लोगो तुम्ही काय करायचा, पिक्चर निवडायचंय. मग कोणतंही एक, माझ्याकडे डेस्कटॉपवर आहे माझ्यामध्ये, जिथं असेल तिथून तुम्ही सिलेक्ट करा. डाउनलोड मध्ये तुम्हाला सापडेल, बघा डाउनलोड मध्ये माझ्याकडे आहे पिक्चर. किंवा डेस्कटॉपवर मी घेतलं, डेस्कटॉपवरून लोगो हे घेतलं, मग आला माझा इथे लोगो. ओके, आणि सबमिट करा. झालं सबमिट झाला लोगो प्रश्न. पुढचा प्रश्न, इन गिवन डॉक्युमेंट सिलेक्ट सेल C5 अँड एंटर ऍड्रेस. हा जो दिलेला ऍड्रेस आहे हा तुम्हाला तिथं काय करायचा आहे, टाइप करायचा C5 मध्ये. मग मला C5 सिलेक्ट करावी लागेल. मग C आणि 5, बघा इथे C5 मी सिलेक्ट करणार आणि त्याच्यामध्ये तो ऍड्रेस काय करणार, टाइप करणार. बघा इथं C5 करतोय मी टाइप, इथं बघा आलं टाइप झाला माझा, पूर्ण झाला टाइप करून, एंटर दिला. हा मग सबमिट करायचं. सगळे 5ही प्रश्न याच्या मधले काय झाले, पूर्ण झाले. पुढे आहे सिम्युलेशन क्वेश्चन. सिम्युलेशन क्वेश्चन मध्ये काय आहे प्रश्न बघू आपण. स्टार्ट करतो मी. युजिंग बॅकग्राऊंड यू कॅन ऍड ब्युटिफुल बॅकग्राऊंड टू एक्सेल शीट. चूज अँड, बघा इथे मी परत वाचायचं आपलं बाकी राहिलं. बघा, चूज अँड इमेज ऑफ रोज ऑफ द बॅकग्राऊंड ऑफ युअर एक्सेल शीट. एक्सेल शीटच्या बॅकग्राऊंडला रोजचं चित्र तुम्हाला घ्यायचं, फुलाचं चित्र घ्यायचं. कसं करणार, घेणार मग बघा, तुम्हाला कुठे जावं लागणार, ह्या इन्सर्ट टॅबवर जावं लागणार. नाही इन्सर्ट नाही, पेज लेआउटला. बघा पेज लेआउटला गेलो, पेज लेआउटला इथं बॅकग्राऊंड कमांड आहे बॅकग्राऊंड, याला क्लिक केलं. मग तुम्ही तुमच्या फाईल, फ्रॉम फाईल हा ऑप्शन निवडला. त्याच्यामध्ये बघा इथे इमेज दिसते आपल्याकडे फ्लावरची, रोजची, आणि इन्सर्ट म्हटलं.
पुढचा एक प्रश्न आलेला आहे त्याच्यामध्ये बघ काय, पेज साइज gives us idea about the space to use in Excel so that we can take print of the document properly. So maintain a paper size, choose page size A4 for your document. बघा A4 पेज साइज तुम्हाला तिथं द्यायची. मग पेज साइज देण्यासाठी तुम्हाला पेज लेआउट टॅब आहे, बरोबर का नाही? मग कुठे जावं लागेल तुम्हाला? पेज लेआउट टॅब मध्ये. पेज लेआउट टॅब मध्ये इथं साइज ऑप्शन आहे, या साइज ऑप्शनला मी क्लिक करतो. त्याच्यामधून A4 पेज साइज निवडतो. झाला, तो पण प्रश्न आपला पूर्ण झाला. आणि दोन्ही प्रश्न पूर्ण झाल्यामुळे एंड करायला लागते आपल्याला. ठीक आहे. आता पुढे त्याचं आन्सर समरी तुम्हाला दिलेली आहे, 35 ची 36 ची पण दिली, तर ती तुम्हाला तयार करायची अशा पद्धतीने. असं सांगितलेलं आहे, तुम्हाला लिहून घेण्यासाठी दिलेली नाही. तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर ह्या दोन्हींची टेस्ट येईल आणि टेस्ट येऊन ती टेस्ट छानपैकी सोडवा आणि सोडवल्यानंतर ही आन्सर समरी तयार करा आणि मग तुम्ही इरा सोडवा. ठीक आहे. काय अडचण आता याच्यामध्ये? तर मग आपण आज इथं थांबतोय.